मेथीची भाजी प्रत्येकालाच माहिती आहे, पण अल्कोल म्हटलं ना की प्रत्येकालाच माहिती असं अजिबात नाही. ह्याला नवलकोल पण म्हटलं जातं. त्यामुळे मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे मेथी अल्कोलची भाजी. मी इथे एक जुडी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची पानं काढून घेतलेली आहेत. अल्कोल किंवा नवलकोल आपण कापून घेतलेला आहे. प्रथम गॅस लावूया. तेल घ्यायचं आहे 2 चमचे. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 4 ते 5 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या फोडणीला द्यायच्या आहेत. इथे मी 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा, हिंग पाव चमचा. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 मोठ्या. खमंग फोडणी झाली की त्याच्यामध्ये इथे मी घेतलाय मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. पुन्हा थोडंसं परतून घेऊया. मी इथे मध्यम आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित एकजीव झाला कांदा आणि टोमॅटो की मग आपल्याला त्याच्यात घालायची आहे हळद 1 पाव चमचा, धणा जिरा पावडर अर्धा चमचा. स्वच्छ धुतलेली जी मेथीची पानं आहेत ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहेत. एक जुडी आहे. एक अख्खा अल्कोल किंवा नवलकोल आपण बारीक चिरून घेतलाय, तोही आत्ता त्याच्यात मिक्स करूया व्यवस्थित ही भाजी. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला त्याच्यावरती पाण्याचा हबका द्यायचा आहे. खूप पाणी घालायचं नाहीये. शिजण्यासाठी अल्कोल हा आपण पाण्याचा हबका देतोय. आणि मंद आचेवरती एक 5 ते 10 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेऊया. महत्त्वाची टिप सांगतो, जेव्हा आपण ही मेथी घेतली ना तेव्हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण मेथीची भाजी चिरली नव्हती. जर ही भाजी चिरली असती तर ती आकसते, त्यामुळे आपण पूर्ण पानं घेतली होती आणि जेव्हा ही शिजते ना तेव्हा छान जेल होऊन जाते त्या अल्कोल बरोबर. त्यामुळे हा जो फ्लेवर आहे अल्कोल आणि मेथी तो खूप लाजवाब लागतो. नक्की ट्राय करा. एक 10 मिनिटं झालेली आहेत. लेड काढायची आहे. एकदा पुन्हा स्टर करूया. परफेक्ट भाजी शिजलेली आहे. खूप शिजवायची नाहीये. अल्कोल पटकन शिजतं, मेथी तर लगेच शिजते, पण खूप घळ करायची नाहीये. त्यामुळे गॅस बंद करूया आणि भाजी तयार आहे. अगदी कमी मसाले वापरून जरी आपण ही भाजी केलेली असली ना तरी त्याचा तडका लाजवाब आहे. त्यामुळे नक्कीच ही भाजी ट्राय करा. पण ट्राय केल्यानंतर मात्र आम्हाला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.